नमस्कार, मी पल्लवी पाटील पल्लवीज आर्ट कुकिंग मध्ये आपलं स्वागत करत आहे। सध्या कोरोनामुळे जे बाहेर वातावरण निर्माण झालं आहे त्यासाठी आपल्याला हेल्दी खाण्याची खूप गरज आहे आणि हे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपल्याला तुमच्यासाठी घेऊन आले कॉर्न स्पायसी हेल्दी सलाड। बघूया, 3 कप बॉईल केलेले कॉर्न आहेत, 1 कप काकडी, 1 कप कांदा, अर्धा कप टोमॅटो, अर्धा कप शिमला मिरची, गार्निशिंगसाठी कोथिंबीर, चिली फ्लेक्स हाफ टीस्पून, ऑलिव्ह ऑइल हाफ टीस्पून, लिंबाचा रस हाफ टीस्पून, चाट मसाला हाफ टीस्पून, पावभाजी मसाला हाफ टीस्पून, मीठ आणि साखर हाफ टीस्पून। तर आपण बघूया आता कॉर्न स्पायसी सलाड। एका बाउलमध्ये मी हे कॉर्न घेते, काकडी घालते मी ह्याच्यामध्ये, कांदा, तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार, टोमॅटो, शिमला मिरची, लिंबाचा रस, पावभाजी मसाला, चाट मसाला हा, पावभाजी मसाला, मीठ आणि साखर, चिली फ्लेक्स आणि हे सर्वात शेवटी आणि महत्त्वाचं म्हणजे ऑलिव्ह ऑइल। आता हे सगळं चांगलं हलवून घेऊ। आपलं रेडी आहे कॉर्न स्पायसी सलाड। अगदी 5 मिनिटात हे असं बनवून होतं। आपण गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घेऊया। रेडी आहे कॉर्न स्पायसी हेल्दी सलाड। असे माझ्याकडे 14 ते 15 प्रकारचे सलाड आहेत। रशियन सलाड, मेक्सिकन सलाड, बार्ली सलाड, चवळी सलाड, स्प्राउट सलाड, बरेच सलाड आहेत। ज्यांना कोणाला हा माझा क्लास करायचा असेल प्लीज मला ह्या नंबरवरती संपर्क करा किंवा व्हॉट्सअप करा 9137870371 ह्या नंबरवरती। स्टे होम, स्टे सेफ, स्टे हेल्दी। थँक्यू।